नमस्कार मंडळी. द वन विथ हार्ट या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. उद्यापासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे आणि ह्या महिन्यामध्ये जे कलशाचं वेगळं महत्त्व आहे ते तुम्ही जाणताच. आणि मी मागील माझ्या एका व्हिडिओमध्ये हे कलशाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं होतं. आता प्रत्येक सनातन धर्मीयाला कलश म्हणजे काय हे सांगायला नको. आज आपण जे करतो आहे ते म्हणजे कलशाच्या नारळासाठी एक दागिना. तुम्हाला नारळाची जाळी माहिती असेल जी खालून घालतात कलशाला. हा जर नारळ असेल तर या नारळाला अशी खालून जाळी घालतात. पण मी जे करते आहे तो एक दागिना, ज्याला आपण नारळाची झूल असं म्हणू शकतो, जी गळ्यातून घालायची आहे. करायला अगदी सोपी आहे. तर ह्या कलशाच्या दागिन्यासाठी किंवा कलशाच्या नारळाच्या झूलसाठी लागणारं साहित्य आहे हे क्रिस्टल्स आहेत. हे 10 MM असावेत. त्यानंतर ह्या काही बेल्स मी घेतलेल्या आहेत सजावटीसाठी. त्यानंतर हे 4 नंबर पिवळ्या कलरचे 4 MM मोती आहेत आणि हे लाल कलरचे 4 नंबरचे मोती आहेत. त्यानंतर ही डबल लॉंग ही 11 नंबरची सुई मी घेतलेली आहे आणि हा एक 30 नंबरचा धागा मी या ठिकाणी वापरते आहे. ही वायर मी सगळ्या ठिकाणी वापरणार नाही, काही ठिकाणी मी धागा वापरणार आहे. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. तर या कलाकृतीला मी तुम्हाला साहित्य सांगितलं आहे. आता आपण सुरुवात करणार आहे ह्या पिवळ्या मोत्यांपासून. 2 पिवळे मोती आपण यामध्ये ओवून घेणार आहे. त्यानंतर 3 लाल कलरचे मोती आणि 2 परत पिवळ्या कलरचे मोती. त्यानंतर एक घालणारे मी रेड हा क्रिस्टल आणि क्रिस्टलनंतर परत सेम रिपीट करायचं आहे. 2 पिवळ्या कलरचे मोती, त्यानंतर 3 हे रेड कलरचे मोती आणि 2 परत पिवळ्या कलरचे मोती. तर हे आपल्याला रिपीट करत असं 4 वेळा करायचं आहे. मी आता हे ओवून घेते आणि तुम्हाला दाखवते. फक्त लक्षात तुम्ही ह्याच्यामध्ये चेंजेससुद्धा करू शकता. मी घेतलं असंच घेण्याची काही गरज नाही. मी याच्यामध्ये 2 पिवळे मोती, 3 रेड मोती आणि 2 पिवळे मोती अशा पद्धतीने मी हे परत ओवून घेते आणि दाखवते. तर तुम्ही बघू शकता 4 क्रिस्टल घातले आहेत आणि हे जे कॉम्बिनेशन आहे 2 येलो, 3 रेड आणि 2 येलो असं हे मी 4 वेळा रिपीट केलं आहे. म्हणजे हे एवढं जे कॉम्बिनेशन आहे हे 4 वेळा आपण रिपीट केलं आहे. 1 हे 2 हे 3 आणि हे 4 असं 4दा रिपीट केलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या नारळाच्या वरच्या भागाचं मेजरमेंट घेऊन घ्यायचं. मी माझ्या नारळाचं हे मेजरमेंट घेते म्हणजे ते जर जास्त मोठं झालं तर ते घसरून पडायला नको यासाठी. जर त्याच्यामध्ये तुमचं नारळ छोटं असेल तर तुम्ही याच्यामधला एक मोती कमी करा. तर मी ही गाठ पाडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही आता बघू शकता ही रिंग मी तयार करून घेतली आहे गाठ पाडून. आता ही रिंग या वरच्या टोकावरती या नारळाच्या शेंडीवरती तंतोतंत बसते. आता आपल्याला सुरुवात करायची आहे या पूर्ण डिझाईनला आणि तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. मोती कमी जास्त करता येतात, तसंच्या तसं घेण्याची गरज नाही. आता आपण हा कलश ठेवू बाजूला आणि आपल्या डिझाईनला करूया सुरुवात. तर ह्या डिझाईनसाठी आपल्याला करायचं आहे, ही वायर मी ह्या 3 मोत्यांपर्यंत घेऊन आली आहे. हे 3 जे रेड मोती आहेत ह्याच्यापर्यंत घेऊन आली आहे. आता मी 3 मोती तोपर्यंत होते जोपर्यंत ही नारळाची लेंथ मला सफिशियंट होत नाही.
आता हे 3 मोती ओवल्यानंतर मी ह्याच 3 मोत्यांमधून ती सुई काढून घेते आहे. ही काढल्यानंतर मला ह्या पुढच्या 3 मोत्यांमध्ये ती सुई टाकून घ्यायची आहे. हे फक्त थोडं फिट करून घ्यायचं म्हणजे ती गॅप पडणार नाही. परत मी 3-3 मोती याच्यामध्ये घालून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही जोडमणीसुद्धा वापरू शकता, काहीच हे होत नाही, प्रॉब्लेम येणार नाही. तर या ठिकाणी परत मी हे 3 मोती घालून घेणार आहे आणि या पूर्वी ओवलेल्या 3 मोत्यांमधून सुई काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने. आता ही सुई परत ह्या 3 मोत्यांमध्ये टाकायची आणि परत 3 मोती ओवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला हे 3 मोती ओवून याची एक पट्टी तयार करायची आहे. या ठिकाणी एक आपण पट्टी तयार करणार आहोत. ती पट्टी साधारणतः आपल्या नारळाची लेंथ जेवढी असते त्यातला 3/4 भागापर्यंत ही पट्टी यायला हवी. 3/4 भाग, पूर्ण नारळ मोजू नका. तर मी ही पट्टी पूर्ण कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि ही पट्टी आपल्याला 4ही बाजूला जे 3-3 रेड मणी मी टाकले आहेत त्या ठिकाणी सेम पद्धतीच्या ह्या पट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता ही पट्टी मी या ठिकाणी पहिल्यांदा ही करते, तुम्हाला दाखवते आणि मग उरलेल्या पट्ट्या करून घेते. मैत्रिणींनो, मंडळी, ही एक पट्टी मी तयार केली आहे. आता ह्या पट्टीचं माप मी घेणार आहे या कलशावरती. तर ही पट्टी असं मेजरमेंट मी घेऊन घेणार आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की 3/4 घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, कारण ते खाली लटकेल. आणि म्हणून हे 3/4 जवळपास होत आलं आहे. तुम्ही बघू शकता 3/4 होत आलं आहे. तर हे 3/4 एवढ्याच पट्ट्या आपल्याला 4ही बाजूनी करून घ्यायच्या आहेत. आता या कलशाला बाजूला ठेवू आपण आणि ह्याचा शेवटचा भागसुद्धा मी करून घेणार आहे. तर शेवटचा भाग करायला मी काय करणार आहे, याच्यामध्ये 5 मोती टाकून घेणार आहे. 1, त्याच्यानंतर 2, त्याच्यानंतर हे 3 आणि एक 4. 4 मोती, 5 मोती टाकून 5-6 टाकूया आपण, थोडंसं मोठं होईल ते. त्यानंतर ही एक बेल टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये आणि ह्या बेलला आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे, कारण हे मोती छोटे असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी गाठ पाडावी लागेल. तर या ठिकाणी अशी गाठ पाडून घ्यायची आणि मग पुढे जायचं, म्हणजे नाहीतर मग ती मोती बेल इकडे तिकडे फिरण्याची शक्यता आहे. तर हे फिरवून घ्यायचं, धागा फिरवला म्हणजे होऊन जाईल. तर हा धागा फिरवून घेऊ आपण किंवा मी गाठ पाडून घेते आणि दाखवते. तर ही बेल मी ओवून घेतली, गाठ पाडून घेतली आणि या बाजूने आपण जसे 6 मोती घातले तसेच 6 मोती आपल्याला या ठिकाणी ओवून घ्यायचे आहेत. तर 4, 5 आणि 6. आणि हा धागा या बाजूने हे जे खालचे 3 मोती आहेत या 3 मोत्यातून घेऊन जायचा आणि धागा फिक्स करायचा. अशा पद्धतीने आपण हा धागा या ठिकाणी फिक्स करून घेणार आहे. तर ही या पद्धतीने आपली बेल आणि ही एक पट्टी तयार झाली. हा धागा इथे फिक्स करून घ्यायचा, कारण तो एवढ्या मोत्यांमधून नेणे शक्य नाही. आणि मग या 3 मोत्यांवरती सेम पट्टी आपल्याला तयार करायची. तर हे जे 3-3 मोती आहेत हे मी जवळपास 19 घेतलेले आहेत. तर कारण ती डिझाईन मला तिसऱ्या मोत्यांवर म्हणजे तिसऱ्या 3 नंबरच्या मोत्यांवरती करायची आहे, म्हणून मी 19 घेतले आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी ह्या 3ही पट्ट्या करून घेते आणि मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. आता मी हे इथपर्यंत ह्या 4 बाजू करून घेतल्या आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता आपल्याला पुढच्या स्टेपकडे वळायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करूया, या ठिकाणी आपण हे 2 पिवळे मणी आणि एक हा क्रिस्टल आणि परत 2 पिवळे, हे जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन आता आपण
कंटिन्यू करूया. तर कंटिन्यू करण्यासाठी मी काय करणार आहे, या ठिकाणी 7 मणी ओवून घेणार आहे. हे सुद्धा आपले 4 नंबरचे मोती आहेत. तर याच्यामध्ये 7 मणी ओवून त्याच्यानंतर एक क्रिस्टल टाकणार आहे आणि एका क्रिस्टलनंतर परत 7 मणी आपल्याला टाकायचे आहेत. आता हे करण्यासाठी मी ज्वेलरीचा धागा यूज केलेला आहे. ज्वेलरीसाठी जो धागा येतो तो धागा मी या ठिकाणी यूज केला आहे. तर हे 7 मणी पिवळ्या कलरचे आणि त्यानंतर एक क्रिस्टल आणि परत 7. आता ह्या डिझाईनमध्ये मी काय केलं की ह्या ज्या आडव्या लाईन आहेत ह्या 19 घेतल्या आहेत. तर त्याच्यापैकी प्रत्येक 2 लाईन सोडून तिसऱ्या लाईनवरती मी ही डिझाईन आता करणार आहे. तर इथे 2 सोडलं म्हणून ह्या पट्टीमध्ये सुद्धा आपल्याला 2 सोडून द्यायचं आहे आणि तिसऱ्या पट्टीत आपल्याला सुई टाकायची आहे. फक्त ही बारीक मणी असल्यामुळे थोडंसं लक्ष देऊन करायला लागतं आणि याच पद्धतीने आपल्याला इथपर्यंत कंटिन्यू करायचं आहे. मग आपण पुढच्या लाईनकडे वळू. तर हे पूर्ण मी करून घेते. 7 क्रिस्टल आणि 7. तर ह्या 3 बाजू झालेल्या आहेत. प्रत्येक 2च्या मध्ये आपल्याला हे करायचं आहे. आता मी हा धागा या जिथून आपण ओवला होता धागा तिथूनच काढते आहे आणि पुढे नेते. इथूनच काढते आणि हा धागा पुढे घेऊन जाते. आता या पुढे बरोबर तिसऱ्या याच्यामध्ये मला घेऊन जायचं आहे कारण 2 लाईन आपण सोडून दिल्या आहेत. तुम्हाला जर भरीव करायचं असेल तर तुम्ही प्रत्येक लाईनवरती 2-3 मण्याची गॅप सोडून करू शकता. तर आता ही साईड बदलली आहे. मी चेंज करण्याच्या भानगडीत पडत नाही. आता ह्या पद्धतीने नेते, इकडून इकडे नेते. तर आता हे 7 एक क्रिस्टल आणि 7 केले. आता मी 11 मणी घेऊन एक क्रिस्टल टाकणार आहे. या ठिकाणी डिझाईन चेंजसुद्धा होऊ शकते. तर या ठिकाणी मी 11 मणी ओवून घेणार आहे. 5 4 5 6 7 8 9 10 आणि 11 मणी आणि त्यानंतर एक क्रिस्टल आणि असेच 11 मणी परत ओवायचे आहेत. मध्ये एक क्रिस्टल टाकते आहे मी. 1 2 3. तर हे पाहू शकता 11 हे ओवलेत. एक क्रिस्टल टाकलं, परत 11 ओवलेत. आता इथे वर जसं मी 2 सोडून दिल्या आणि तिसऱ्या लाईनमध्ये घेतलं तसंच इथे 2 सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या लाईनमध्ये घेऊन मला सेम पूर्ण गोल करून घ्यायचं आहे. असा गोल करून घ्यायचा. हा गोल करते आणि दाखवते. आता हे एवढं ओवून घेतलं आहे मी. आता ज्या लाईनमधून आपली सुरुवात झाली होती त्याच लाईनमध्ये आपल्याला हा धागा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी हा धागा टाकून घेते. तर ह्या 2 लाईन झाल्यात. आता आपल्याला तिसरी लाईन करायची आहे. तर तिसऱ्या लाईनसाठी आपल्याला हा धागा परत 2 लाईन खाली आणायचा आहे. आणि ही आहे तिसरी लाईन आपली. तर या तिसऱ्या लाईनमध्ये आणून आता ही पहिली 7ची लाईन झाली, दुसरी 11ची झाली. आता आपण या ठिकाणी 15 मणी पिवळे आणि एक क्रिस्टल आणि 15 मणी पिवळे असे आपण घालून घेणार आहे. आता आपण ही एक 7ची लाईन झाली, ही 11ची झाली. आता आपण एक 15ची लाईन करतो आहे. तर आता आपण 15 मणी ओवून घ्यायचे. 5 6 7 8
9. आता या ठिकाणी ही तिसरी लेअर आहे. ही 15 मणी घेतलेत मी. त्यानंतर हा क्रिस्टल घेतला आणि हे 15 मणी घेतले आणि सेम ह्याच पद्धतीने आपल्याला हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. इथे वर 2 लाईन सोडल्या म्हणून आता इथे पण 2 लाईन सोडून देणार आहे आपण आणि तिसऱ्या लाईनमधून ही सुई काढून घेणार आहे. तर तिसऱ्या लाईनमधून ही सुई काढून घेऊ आपण आणि हे परत याच पद्धतीने आपल्याला कंप्लीट रिपीट करायचं आहे. तर 3 लेअर झाल्यात. आता चौथी लेअर करू आपण. परत 2 सोडून द्यायचे आणि तिसऱ्या याच्यामधून घ्यायचे. आता ही 15 झाली. चौथी लेअर आपल्याला 19ची करायची आहे. तर 19 मोती घालून घेते मी. तर ही लेअर आहे 19, एक क्रिस्टल आणि 19 मणी अशी आपल्याला परत एक थर करून घ्यायचा आहे. तर हा पूर्ण थर मी करून घेते. आता हा आपला 5वा थर आहे आणि याच्यामध्ये आता आपण 23 मणी, एक क्रिस्टल मणी आणि परत 23 मणी असा हा आपण थर घेतो आहे. तर हा थर पूर्ण कंप्लीट घेते आणि पूर्ण झालं की तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी 5 लेअर घेतलेले आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये लेअर वाढवू शकता आणखी, पण मला गरज वाटली नाही. आणि कारण ही बाजू हे जी पिवळ्या मण्यांची बाजू आहे ही थोडीशी लूज असल्यामुळे, लटकनसारखी असल्यामुळे ती नारळाच्या खाली येईल. आणि आता ही या पद्धतीने तयार होते. याला झूल यासाठी म्हटलं आहे की आपण ही वरून घालतो म्हणजे एक दागिना म्हणून, नारळाच्या मानेत टाकायचा एक दागिना म्हणून आपण त्याला म्हणू शकतो. आणि म्हणून याला मी झूल असं नाव दिलं आहे. हे मी नारळाला टाकून दाखवते. खूप छान दिसतं. तुम्हाला मी याचे साईडनी असणारे फोटोग्राफसुद्धा टाकते. त्यानंतर ही जी मी झूल केलेली आहे ही झूल नारळाच्या या कोकोनट बॅगपेक्षा पण छान दिसते. तर तुम्हाला आवडलं, मी याचे आणखी साईडनी असणारे फोटोग्राफ तुम्हाला टाकते आहे. आवडलं तर बघा, कॉमेंट्स नक्की करा, जेणेकरून अशाच नवनवीन कलाकृती तुमच्यापर्यंत पोचवायला मला मदत होईल. दुसरी गोष्ट अशी की मी हे जे खालचं मडकं आहे हे उतरंडीमधलंच मडकं आहे आणि 10 नंबरचं आहे. आणि जर आपण ह्या अशा पद्धतीच्या कलाकृती वापरल्या तरी मला असं वाटतं की दुसऱ्या सजावटीची गरज पडत नाही. भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.